स्वागत किचन मध्ये। तर आता बाहेर मस्त असं पावसाळी वातावरण आहे आणि सर्वांनाच काहीतरी कुरकुरीत असं खावंसं वाटतं। तर आज आपण असेच झटपट होणारे मूग डाळीचे वडे कसे करायचे ते बघणार आहोत। तर आता इथे मूग डाळ वडा बनवण्यासाठी मी 1 वाटी मुगाची डाळ घेतलेली आहे। ती आता आधी आपल्याला स्वच्छ अशी धुवून घ्यायची। तर ही डाळ आधी आपण स्वच्छ अशी धुवून घेऊ। आता या डाळीमध्ये आपल्याला 2 वाटी असं गरम पाणी घालायचं। आता हे 2 वाटी गरम पाणी आहे ते आता आपल्याला डाळीमध्ये घालून घ्यायचं। आता हे वडे आपल्याला लवकर असे बनवायचे आहेत म्हणून यामध्ये आपण गरम पाणी घालत आहोत। आता यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आणि ही डाळ आपल्याला एक 10 ते 15 मिनिटं अशीच भिजू द्यायची आहे। जर तुमच्याकडे वेळ असेल तर ही डाळ तुम्ही 2 तास देखील अशी भिजून ठेवू शकता। आता तोपर्यंत आपल्याला मिक्सरला हिरवी मिरची, आलं, लसूण आणि कढीपत्त्याची पानं बारीक अशी वाटून घ्यायची आहेत। हे मिक्सरला आपण आता बारीक असं वाटून घेऊ। हे पहा, या पद्धतीने आपल्याला हे मिक्सरला असं बारीक वाटून घ्यायचं। आता यामध्येच आपल्याला डाळ देखील बारीक करून घ्यायची। इथे आता 10 ते 15 मिनिटं झालेली आहेत। तर डाळ देखील छान अशी भिजली गेलेली आहे। हे बघा, डाळ छान भिजलेली आहे। तर ही डाळ आपल्याला एका चाळणीमध्ये काढून घ्यायची म्हणजे जे एक्स्ट्राचं पाणी आहे ते निघून जाईल। आता ही डाळ एका चाळणीमध्ये अशी काढून घ्यायची आणि यातली डाळ आपल्याला थोडीशी अशी काढून ठेवायची आहे। नंतर ही आपल्याला वड्याच्या बॅटरमध्ये घालायची आहे। आता या मिक्सरच्या भांड्यातच आपल्याला ही डाळ थोडीशी जाडसर अशी वाटून घ्यायची, खूप बारीक अशी वाटायची नाही। हे बघा, अशी थोडीशी जाडसरच आपल्याला ही डाळ अशी वाटून घ्यायची। आता सगळी डाळ आपण अशी जाडसर वाटून घेऊया। इथे आता डाळ बघा जाडसर अशी वाटून झालेली आहे। आता यामध्ये आपल्याला ही आपण जी डाळ बाजूला ठेवली होती ती घालायची। अर्धा चमचा आपल्याला जिरं घालायचं आहे। चवीनुसार यामध्ये आपल्याला मीठ घालायचं। एक बारीक चिरलेला आपल्याला कांदा घालायचा आहे आणि यामध्ये आपल्याला थोडीशी बारीक चिरलेली अशी कोथिंबीर घालायची। आता आधी आपण हे व्यवस्थित असं मिक्स करून घेऊ। इथे आपल्याला बाइंडिंगसाठी 1 चमचा तांदळाचं पीठ घालायचं आणि हातानेच आपल्याला आधी हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे। आता यामध्ये आपल्याला पाव चमचा एवढा सोडा घालायचा आणि परत एकदा छान असं हे मिक्स करून घ्यायचं। आता या पिठाचा आधी आपण वडा करून बघू। जर पीठ असं सैलसर वाटत असेल तर त्यामध्ये तुम्ही एखादा चमचा तांदळाचं पीठ घालू शकता। आता हा वडा इथे अगदी सहज होत आहे म्हणजे यामध्ये आपल्याला पीठ घालावं लागणार नाही। आता अशाच पद्धतीने आपण सर्व वडे करून घेऊ। आता असा थोडासा गोळा घ्यायचा आणि हातावरतीच हे वडे आपल्याला असे थापून घ्यायचे आहेत। अगदी सोपे आहेत करायला। आता अशाच पद्धतीने आपण हे सर्व वडे थापून घेऊया। हे बघा, या पद्धतीने आता आपण सर्व वडे करून घ्यायचे आहेत। हे वडे आपल्याला मीडियम फ्लेम वरतीच तळून घ्यायचे आहे। आता एक बाजू झाली की दुसऱ्या बाजूने देखील आपल्याला छान असे गोल्डन ब्राउन आपल्याला हे वडे तळून घ्यायचे आहेत। आता एका टिश्यू पेपर वरती आपल्याला हे वडे काढून घ्यायचे। हे बघा, छान असे गोल्डन ब्राउन कलर येईपर्यंत हे वडे आपल्याला तळून घ्यायचे आहेत। आता अशाच पद्धतीने आपल्याला सगळे वडे तळून घ्यायचे आहेत। इथे बघा, आता सगळे आपले मूग डाळीचे कुरकुरीत असे वडे तळून झालेले आहेत। करायला अतिशय सोपे आणि अगदी झटपट देखील होतात।
तर मस्त अशा पावसाळी वातावरणात तुम्ही देखील हे मूग डाळीचे वडे नक्की करून बघा.